आजच्या या विशेष सभेत मी अमृता दीक्षित उपस्थित सर्वांचं अतिशय मनापासून स्वागत करते. मी तुमच्यापैकीच एक आहे, कारण मी पण एक पालक आहे. आमचा कर्मचारी वर्ग आणि पालक या सगळ्यांना एकत्र घेऊनच आधारची एवढी प्रगती झाली आहे. यदि किसी भी पर्सन विद इंटेलेक्चुअल डिसेबिलिटी के साथ कुछ गलत काम हो रहा है, आपने खड़े होकर उसके लिए आवाज़ उठानी है. माझ्या आयुष्याचा अर्थ काय? फक्त मुलगा असा आहे त्यामुळे मी जबाबदार आहे, रडत राहायचं आणि स्वतःचं आयुष्य पण त्याच्याबरोबर वाया घालवायचं, असं कृपा करून करू नका. मी ते केलं नाही. अच्छा रेजिडेंशियल होम हो जहाँ पे वो आपके बाद मेरे बाद वो रह सके. की आपल्या या 20-25 मुलांसाठी आपण एक अशी रेसिडेन्शियल संस्था चालू करूया की जी संस्था आपल्या मुलांचं आपल्या नंतरसुद्धा संगोपन करेल. तुम्ही करा, आमच्याकडून एक्सपिरियन्सचा फायदा घ्या. सुरुवातीला कठीण वाटतं, हळूहळू लोक मदत करतात. माझा खूप चांगला अनुभव आहे, लोक मदत करतात, समाज मदत करतो, संस्था खूप मोठी करू शकता तुम्ही.